मालवणमधल्या शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरण आणि या प्रकरणी शिल्पकार आणि सल्लागारावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. शिल्पकार जयदीप आपटे, बांधकाम सल्लागार चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदोष मनुष्यवधासह सरकारची फसवणूक केल्याचा गुन्हा आता या प्रकरणी दाखल करण्यात आल्याची माहिती सुद्धा आहे. किंवा या सगळ्या प्रकाराविषयी, या सगळ्या घटनेविषयी बोलण्याकरता आपल्यासोबत जगविख्यात शिल्पकार भगवान रामपुरेजी थेट जोडले गेलेले आहेत. नमस्कार रामपुरेजी, स्वागत आहे तुमचं लोकशाही मराठीमध्ये. असा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत व्यवस्थित? हो, पोहोचतोय अगदी. जगविख्यात मूर्तीविषयी, शिल्पाविषयी खर तर कधीतरी चर्चा करू, भेटू असं वाटत होतं, पण आज मात्र आपण अशा क्षणी अशा मुद्द्यावर चर्चा करतोय जे अतिशय दुर्दैवाची ही बाब आहे. मुळात आता या सगळ्या प्रकरणी अनेक पैलू समोर येताना दिसत आहेत. खरं तर आता संभाजीराजे छत्रपती यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्यालाच अनुषंगून पहिला प्रश्न तुम्हाला विचारते. संभाजीराजे छत्रपती यांनी असं म्हटलं की पुतळा कोसळण्यावरून आरोप प्रत्यारोप होत राहतीलच, पण मुळात पुतळा उभारत असताना त्या राजकोट किल्ल्यावरची आसपासची परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, समुद्रातून येणारी सातत्यानं येणारी खारी हवा, त्या अनुषंगानं बदलत चाललेलं वातावरण, या सगळ्या पॅरामीटर्सचा अभ्यास करण्यात आलेला होता का पुतळा उभारताना, याची चौकशी होणं गरजेचं आहे. हा मुद्दा ते उपस्थित करतात. तुमचं नेमकं काय म्हणणं आहे? अगदी त्यांच्या मताशी मी 100% सहमत आहे. कारण काय आहे की जिथे आपण बसवतो त्याचं अभ्यास करणं, म्हणजे जमीन कशी आहे, खडक आहे, मुरुम आहे, त्यात किती तो स्ट्रेंथ घेऊ शकेल जमीन, भूकंप आलं की ते किती तडे जातील त्या जमिनीला, ह्या सगळ्याचा विचार करणं आवश्यक आहे. हवेची गती, कारण समुद्रात असल्यामुळे हवेची गती किती आहे याचाही अभ्यास करत केलं जातो. आणि त्या अभ्यास केल्यानंतर एवढ्या सगळ्या अडचणीला मात करून तो पेडेस्टल, म्हणजे शिल्प हा नंतरचा भाग आहे, त्याच्या आधी तो ज्या पेडेस्टलवर उभा राहतो, सिमेंटचा जो आपण पेडेस्टल म्हणतो, ते आधी तेवढं मजबूत पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याची जी स्टीलची, म्हणजे हे लोखंडाने करायचं नसतं, हे स्टेनलेस स्टीलने व्हायला पाहिजे असतं. तर स्टेनलेस स्टील हे गंजत नाही, आणि समुद्रकिनारे असेल तर लोखंड अगदी 1 महिन्यात देखील ते गंजून जाईल. कारण पाण्याशी संबंध, खारट पाणी असते ना समुद्राला, तर ते सडून जाईल ते लोखंड. त्याच्यामुळे स्टेनलेस स्टीलच तिथे वापरायला पाहिजे होतं. हे याची पूर्व कल्पना, तो बिचारा शिल्पकार 24 वर्षाचा आहे, त्याला अनुभव नाही आहे, अशा अनुभवी माणसाला काम कसं दिलं, हा काम देणारा मोठा गुन्हेगार आहे. कोणी का असे ना, आता सरकार दिलेलं आहे का नेव्हीने दिलेलं आहे मला डिटेल माहीत नाही आहे, पण जो काम देणारा, म्हणजे ऑर्डर देणारा, करून घेणारा, जो पैसे देतो, मानधन देतो, ज्याच्या मनात संकल्पना आहे, त्याची खरी तर मोठी चूक आहे. अहो, आत्ता कॉलेजमधून बाहेर पडलेला मुलगा आहे तो 24 वर्षाचा, म्हणजे त्याचं करिअर करायला निदान 10 वर्ष तरी लागते, त्याला एवढ्या फुटाच्या पुतळ्याला किती मेटल लागतं एवढं तरी माहीत आहे का, किती किलोचं वजन होणार आहे हेही माहीत नाही आहे त्याला. अशा मुलाची तुम्ही निवड केली तर सर्वात गुन्हेगार तर तुम्ही आहात. तुम्ही या ठिकाणी फार महत्वाचा मुद्दा उपस्थित केलात की पुतळ्याच्या संदर्भात मात्र जे म्हटलं जातं की या ठिकाणी स्टेनलेस स्टीलचा वापर करणं खरं तर गरजेचं होतं असं तुम्ही म्हणताय. एकूणच वातावरणाचा सगळा अभ्यास करता, भौगोलिक परिस्थिती पाहता, तर त्या दृष्टिकोनातून आता PWD एक पत्रसुद्धा समोर आलेलं आहे. PWD बरोबर 14 दिवसांपूर्वी आपण म्हणूया या सगळ्या संदर्भात पत्र पाठवलेलं होतं नौदलाला की त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी वापरण्यात आलेल्या आहेत, जे काही नटबोल्ट वापरण्यात आलेले आहेत, ते गंजू लागलेले आहेत असं म्हटलं गेलेलं होतं. तर त्या अनुषंगानं खरं तर मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतोय. ही सगळी परिस्थिती, हा सगळा अभ्यास,
त्या शिल्पकाराचा नव्हता याची चाचपणी कुणी केलेली होती का? मुळात असे जेव्हा पुतळे उभे राहतात त्यावेळी मात्र नेमके कुठले निकष या ठिकाणी फार महत्त्वाचे असतात? सर्वात प्रथम गोष्ट अशी आहे, शिल्प जेव्हा निवडतो मॉडेल तर ते जेवढ्या फुटाचं आहे तेवढा मातीकाम केलं जाते, 28 फुटाचा मातीमध्ये, आणि ते मातीमध्ये असतानाच कला संचनालय म्हणजे आमचं जे कला महाविद्यालय आहे JJS कुलापाट, तिथे कला संचनालय आहे महाराष्ट्राचं, त्या शासनाची परवानगी घ्यावी लागते. आता आम्ही शिल्प बसवत असताना त्यांच्या परमिशन शिवाय कुठलाही पुतळा पास होत नाही, तर आता ते त्यांच्याकडून कुठल्या शिक्षकांनी किंवा कुठल्या कलावंतांनी कला संचनालयातर्फे तिथे पाहणी करायला गेले ते मला माहीत नाही, आणि पाहणी करायला त्यांना बोलावले की नाही तेही माहीत नाही आहे. जर बोलावलं असेल तर ते पाहणी करणारा टीचर म्हणजे जे पास केलेला आहे असा पुतळा तेही गुन्हेगार आहे, फक्त शिल्पकारच गुन्हेगार नाही आहे, पूर्ण सिस्टीमच गुन्हेगार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अच्छा, रामपुरेची तुम्ही म्हणताय की पूर्ण सिस्टीमच या सगळ्या संदर्भात जबाबदार आहे, पण ही केवळ भारतातच नाही तर जगभरात अशा अनेक समुद्रकिनारी तटावर विविध पुतळे आपण म्हणूया उभारले जातात, विविध शिल्प साकारली जात असतात, त्यावेळी मात्र अशा घटना अभावानच घडताना दिसतात, पण सिंधुदुर्गात मात्र ही नेमकी घटना घडली. अभावाने नाही मॅडम, पहिलीच घटना आहे इतिहासामधली, पहिली घटना आहे आणि ही फारच घटना नाही आहे, हे फार मोठा गुन्हा आहे. म्हणजे एक शिल्पकार म्हणून ही खरंच शर्मेची गोष्ट आहे, म्हणजे आमच्या शिल्पकार मित्रांनी त्याच्या हातून असा गुन्हा घडला हे फार मोठा गुन्हा आहे. अगदी शेवटचा असं व्हायलाच नाही पाहिजे, म्हणजे त्यांच्यामुळे आम्ही स्वतः बदनाम झालेलो आहे. निश्चित खरं आहे. अगदी शेवटचा सवाल रामपुरेची, ज्या सिंधुदुर्गात ही घटना घडली आहे ना त्या सिंधुदुर्गामध्ये अथांग पसरलेल्या समुद्रावर महाराजांचा अभेद्य असा किल्ला सुद्धा आहे, सिंधुदुर्ग किल्ला सुद्धा आहे जो आजही ऐतिहासिक क्षणांचा साक्षीदार आहे आणि अर्थात इतिहासाची साक्ष पटवणार आहे. एकीकडे अभेद्य किल्ला हा तसाच असताना दुसरीकडे मात्र 8 महिन्यापूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळणं हे महाराष्ट्राकरता अतिशय लांछनास्पद आहे. अगदी 100% सहमत आहे. निश्चित, धन्यवाद रामपुरेची, तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.